आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या प्रति तुळजापूर तुळजाभवानी मंदिरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं। आज सकाळी शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला। ठाण्यातील पाचपाखाडी गणेशवाडी या ठिकाणी हे प्रति तुळजापूर तुळजाभवानी देवीचं भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात आलंय। तर जितेंद्र आव्हाड यांच्याकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत सुद्धा करण्यात आलं। गुरुभ्यो नमः देवताभ्यो नमः ओम वास्तुदेवाभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः ओम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः जयदाय श्रीमन्महागणाधिपतये नमः। एतद् परम